हॅलो फ्रेंड्स, रितूज किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत। आज आपण मटमुगाच्या सांडग्यांची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत। भाजी करण्यासाठी इथे आपण मटमुगाचे सांडगे घेतलेले आहेत। एक कांदा बारीक कापून घेतलेला आहे, एक टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा किसून घेतलेला आहे आणि भाजीत टाकण्यासाठी वरून कोथिंबीर घेतलेली आहे। चला तर आता सगळ्यात पहिले टोपामध्ये थोडंसं तेल टाकून हे सांडगे जे आहेत ते आपल्याला लालसर रंगावर भाजून घ्यायचे आहेत। जोपर्यंत आपली सांडग्याची भाजी रेडी होत आहे तोपर्यंत ज्यांनी कोणी अजून रितूज किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील। इथे सांडगे जे आहेत ते व्यवस्थित असे भाजले गेलेले आहेत, ते आता आपण वाटीमध्ये काढून घेणार आहोत। व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याच रंगावर भाजायचे आहे, जास्ती जर भाजले तर ते करपतात। सेम टोपामध्ये आता आपण एक पळी तेल घेणार आहोत। तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे। तेल गरम झालं की त्यामध्ये आपण थोडी मोहरी टाकून घेणार आहोत। मोहरी छान तडतडली की त्यामध्ये जिरेही टाकून घ्यायचे आहेत, थोडासा हिंगही टाकून घेणार आहोत। त्यानंतर यामध्ये आपण 2 हिरव्या मिरच्या टाकून घेणार आहोत आणि जे आलं आणि लसूण आहे तेही टाकून व्यवस्थित असं परतवून घेणार आहोत। जोपर्यंत आल्याचा आणि लसणाचा रॉ स्मेल जो आहे तो जात नाही तोपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे। त्यानंतर यामध्ये आपण बारीक कापून घेतलेला कांदा टाकून घेणार आहोत। कांदाही अगदी व्यवस्थित लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे। तुम्ही इथे बघू शकतात कांदा व्यवस्थित असा लालसर रंगावर परतला गेलेला आहे। यामध्ये आता आपण टोमॅटो टाकून तेही सॉफ्ट होईपर्यंत परतवून घेणार आहोत। इथे टोमॅटो ही व्यवस्थित असे सॉफ्ट झालेले आहे। चला तर आता आपण यामध्ये सुके मसाले टाकून घेणार आहोत। त्यामध्ये आपण अर्धा छोटा चमचा हळद टाकलेली आहे, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा कोल्हापुरी मसाला टाकलेला आहे, अर्धा चमचा धनेपूड। तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखटाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकतात। हे सगळे इन्ग्रेडियंट्स आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत। इथे मी अजून अर्धा चमचा कांदा लसूण मसाला ॲड केलेला आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाल्यांचं प्रमाण घेऊ शकतात। त्यानंतर यामध्ये भाजून घेतलेले सांडगे टाकून घेणार आहोत। सांडगे टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे। अगदी झटपट व अगदी टेस्टी अशी ही भाजी तयार होते। यावर आपण थोडी कोथिंबीरही टाकून घेणार आहोत। पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे। आणि त्यानंतर सांडगे शिजवून घेण्यासाठी इथे आपण गरम पाणी टाकून घेणार आहोत। पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात, म्हणजे तुम्हाला जर पातळ भाजी हवी असेल तर तुम्ही अजून जास्त पाणी ॲड करू शकतात। इथे मी ड्राय भाजी करणार आहे त्यामुळे अगदी मोजकंच पाणी ॲड केलेलं आहे। यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत। पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत। सांडग्यामध्ये ऑलरेडी मीठ असतं त्यामुळे ह्या भाजीला जास्त मीठ टाकायचं नाही, जरा जपूनच टाकायचं। यावर आता आपण झाकण ठेवून ही भाजी 5 ते 10 मिनिटं व्यवस्थित अशी शिजवून घेणार आहोत।
टोमॅटोची टेस्ट बॅलन्स करण्यासाठी इथे आपण अगदी थोडे साखरेचे दाणे टाकलेले आहेत. तुम्ही बघू शकतात 5 मिनिटं झालेले आहे आणि आपले सांडगे जे आहे ते ऑलमोस्ट 50 to 60% कुक झालेले आहेत. अजून एकदा झाकण ठेवून आपण 5 मिनिटं पूर्णपणे हे सांडगे शिजवून घेणार आहोत. वा, मस्तच. तुम्ही बघू शकतात इथे आपली सांडग्याची भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. अगदी मस्त व टेस्टी अशी ही भाजी लागते. यावर आता आपण कोथिंबीर टाकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात इथे आपली अगदी मस्त व चमचमीत अशी वड्याची भाजी रेडी झालेली आहे. गॅस बंद करून घेऊयात आता. चला ही भाजी आता आपण सर्व करूया. मस्तच. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. गरम गरम चपाती व लोणच्यासोबत ही भाजी अगदी अप्रतिम लागते. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.